नमस्कार मंडळी, मी तृप्ती माते तुम्हा सर्वांचे माझ्या व्हिडिओमध्ये आणि दिवाळी स्पेशल ब्लॉगमध्ये खूप खूप स्वागत करते। तर येत्या काही दिवसातच दिवाळी आहे, त्यामुळे सर्वत्र दिवाळीची खूप जोरदार तयारी चालू आहे। दिवाळीची साफसफाई, दिवाळीचा फराळ इत्यादी सर्व गोष्टी चालू झाल्या आहेत आणि झाल्या असतीलच। तसे फराळ खूप त्यात मोठी गोष्ट आहे, फराळ खूप इम्पॉर्टंट गोष्ट आहे, त्यामुळे आजही आमच्या घरी फराळाची लगबग चालू झाली आहे आणि मी तुम्हाला माझ्या ह्या व्हिडिओमध्ये दिवाळीचा फराळ दाखवणार आहे। कारण मी बऱ्याच माझ्या व्हिडिओमध्ये आईंबद्दल मेन्शन केले की आई उत्कृष्टपणे सर्व पदार्थ बनवतात, तर विचार केला का नाही यावी आईचा एक मस्त असा स्पेशल फराळ एखादा पदार्थ दाखवूया आणि एक छान असा त्यांच्यावर व्हिडिओ बनवूया। तर आई कोणता फराळ बनवणार आहे हे आपण त्यांच्याकडूनच जाणून घेऊया। तर चला मग आता आपण आईंकडनं जाणून घेऊया की आज त्या काय दिवाळीचा फराळ बनवणार आहे। नमस्कार, मी आज तुम्हा सर्वांसोबत गव्हाच्या शंकरपाल्या, पौष्टिक अशा गव्हाच्या शंकरपाल्या दाखवणार आहे। म्हणजे मी खूप वर्षापासून ते बनवते आणि मला आमच्या घरात ते सर्वांना आवडतात, म्हणून मी आज तुमच्यासोबत शेअर करते। तर आपण बघूया कशा, म्हणजे सोप्या पद्धतीने बघूया आज आपण कशा। मी सर्वप्रथम आपण हा 250 ml चा कप आहे त्या, आणि हे पण दोन्ही त्याच मेजरचे कप आहेत। माझे हे पूर्वीचे आहेत मेजरचे, पण तो 250 mlच आहेत ते, म्हणून 1 कप साखर, 1 कप पाणी आणि 1 कप आपण साजूक घी घेतलेला आहे, तूप घेतलेलं आहे। आणि मी साधारण 5 कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, पण ते किती मावेल त्याच्यात तेवढंच आपण घालायचं आहे। हां, तर आपण सुरुवात करूया। आधी पाणी घालूया, त्यानंतर त्याच्यात साखर घालूया। थोडी साखर विरघळली, तूप घालूया आणि याला एक साधारण अशी उकळी आणायची। आणि मी पिठामध्ये आधीच मीठ घातलेलं आहे चिमूटभर, म्हणजे जवळजवळ 8 चमचा असं मीठ घातलेलं आहे, चालून घेतलेलं आहे पीठ। चला आता याला उकळी आली आहे, आता आपण याला बंद करूया आणि हे परातीत ओतून पूर्ण गार करून घेऊया। तर मी आता हे परातीत ओतते, म्हणजे ते लवकर गार होईल। हे मी आता परातीमध्ये ओतून घेतलं। आता आपण 10-15 मिनिटं जरा गार होईस्तोवर वाट पाहू। चला, आपलं साखर, पाणी आणि तुपाचं मिश्रण आता गार झालेलं आहे। आपण आता याच्यात पीठ ॲड करूया। तर पीठ ॲड करताना पूर्ण गार झालेलं असावं, कारण गरम घेतलं तर ते पीठ शिजलं जाईल, आपल्याला शिजवायचं नाही, आपल्याला खाली मिक्स करायचं आहे। आता हे मी हळूहळू मिक्स करते। पाणी वापरलं शंकरपाल्यांसाठी, तुम्हाला हवं असेल तर दूधही वापरू शकता, पण दुधाचे जास्त दिवस नाही ठेवू शकत आपण, म्हणून मी पाण्याचा वापर करते। आणि पीठ म्हणाल तर मी आधी 5 कप तुम्हाला दाखवलेलं, पण मला हा 6व्या कपातनं एवढा असं मी वापरला गेला आहे, त्याच्यातनं हा एवढाच उरलेला आहे, म्हणजे जवळजवळ 6-6.25 कप पीठ लागला तेवढ्या मोठ्या प्रमाणाला। आणि आता आपण अर्धा तास रेस्ट करूया, पिठाला रेस्ट देऊया आणि मग आपण शंकरपाळ्याला करू। आपण प्रत्येक गोळ्याच्या वेळेला जरा मिक्सरमधून फिरवून घेतले 2 सेकंदासाठी, म्हणजे तो पीठ एकदम मऊ होतो आणि गोळा करताना सोपा जातो। असं हे बघा, असं गोळा होतो, पटकन लाटल्या जातात पूर्ण। आणि गव्हाच्या पिठाचं थोडं असंच म्हणजे हे होतं, खस्ता आपल्याला पाहिजे असतं ना, आणि खस्ता होतात, मैद्यासारखं प्लेन एकदम होत नाहीत त्या, थोडं असं म्हणजे टेक्स्चर दिसतं बघा तुम्हाला। ह्या लाईनी दिसतात ना, ह्या गव्हाच्या पिठाच्या अशाच दिसतात। तर आपण आता हे कट करूया।
तर आपण साईडच्या आधी काढून टाकूया हे.